सावंतवाडी नगरपालिकेतील नगराध्यक्षपदाच्या वादावर राजकीय घडामोडींना वेग आला असताना भाजपचे युवा नेते विशाल परब यांनी महत्त्वपूर्ण वक्तव्य केलं आहे। आमचं हायकोर्ट प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री नितेश राणे आहेत, अंतिम निर्णय तेच घेतील असं विधान केलं आहे। पाहूयात। लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि या जिल्ह्याचं ज्यांच्याकडे पालकत्व आहे, ज्यांच्यावर आमचं प्रेम आहे, ते सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांच्या कोर्टामध्ये हा चेंडू आहे। प्रदेश अध्यक्ष साहेबांचा छोट्या छोट्या गोष्टींवरती लक्ष आहे, कारण या जिल्ह्यामध्ये विकास आणि डेव्हलपमेंट करण्याची ताकद कोणामध्ये असेल तर प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांकडे आहे। त्यामुळे मी छोटासा कार्यकर्ता आहे, मी नगरपालिका निवडून आणण्यासाठी काय केलेलं आहे किंवा माझ्यासोबत असलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी काय केलेलं आहे, तळागाळातील बूथ अध्यक्षांनी काय केलेलं आहे हे जनतेला माहिती आहे। त्यामुळे त्या विषयावरती मी नो कमेंट्स आहे। या ठिकाणी माझं एकच आहे की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा सैनिक म्हणून भारतीय जनता पार्टी ही पक्ष खूप चांगल्या प्रकारे वाढला पाहिजे आणि प्रशासनाचे किंवा गव्हर्नमेंटचे जेवढ्या स्कीम असतील त्या आपल्या गोरगरीब जनतेला भेटल्या पाहिजे। एवढी प्रामाणिक भावनेतनं मी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातच काम करत असताना विधानसभा सावंतवाडीमधील संपूर्ण सर्व गावांमध्ये दौरा आम्ही या आजच्या दिवसापासून आम्ही सुरुवात केलेला आहे।